बाप रे काय ग आपण चौघींनी मिळून बरेच पैसे जमवले ग किती झालेत माहिती का किती 30,323 रुपये बाप्पा त्या टेन्शनने लग्न केलं ना म्हणून मोठं वाटप तर घ्यायला लागला आता आणखीन पैसे कमवले असते नाही का आपण सेम टू यू मलाही तसंच वाटतंय जळले मुलीचे इंग्लिश सोप्पा आहे दया दया हाय काय काय हे बघितलंस का काय ते लाईटचं बिल मी तशा गोष्टी बघत नाही आता अशा पाहत नाही का पाहत नाही 8,000 रुपये लाईट बिल आलंय बसला ना शॉक 8,000 रुपये लाईट बिल अरे बिल आहे का खंडणी गोळा करताय अरे बाहेर नगरपालिकेचा माणूस आला होता तो हे पॅम्पलेट देऊन गेला अहो तुम्हाला वाचता येतं ना मग वाचायचं ना काय ते हे पॅम्पलेट आहे बिल आहे नगरपालिकेचं प्रॉपर्टी टॅक्स 12,000 रुपये अरे दादा वाड्याच्या मागच्या बाजूला मी गात होतो मला दिसलं वाड्याच्या भिंतींना तडे गेले ते तू गात असल्यामुळे पडले असतील अरे दादा आत्ता जर डागडुजी केली ना तर 50-60 हजार रुपयात काम होईल नाहीतर 1,00,000 रुपये लागतील एवढे अग बाई काय गो केवढा खर्च आहे हा अरे मग पैसे गोळा करा हे 30,000 आहेत आमचे हो हे घ्या बाबा 30,000 रुपये किती बरं झालं असतं म्हणजे मला आणखीन पैसे देता आले असते ना सिम कार्ड विकून फार फार तर 1.5 रुपये येतो अच्छा किती कॉन्ट्रीब्यूट केले असते तुझ्या धनु डार्लिंग ने ए पैसे दे या महिन्यात तंगी आहे तू कसं ओळखलंस दादा चेहऱ्यावर लिहिले ना तुझ्या सॉरी दादा आता पैसे कुठून गोळा करणार एवढे मी या महिन्याचाच प्रॉब्लेम आहे माझा हे बघा पैसे जमा होत नसतील तर काटकसर करा म्हणजे आपोआपच बचत होईल हा विश्रामराव ही कल्पना बरोबर आहे बचत करणे हेच योग्य चालेल चालेल आपण लगेच काटकसर करायला सुरुवात करूया बघूया ना सगळ्यात जास्त बचत कोण करतय आणि जो सगळ्यात जास्त बचत करेल त्याला या वर्षीचा आदर्श विध्वंस पुरस्कार हे देऊया ओके ठरलं तर मग उद्याच सुरू करूया आपला सेव्हिंग डे यस बचतीवर इतकं सुंदर गाणं तयार केलंय मी पण घरातले कोणीही ऐकत नाही कुणाला ऐकवावं विश्रामला ऐकवतो विश्राम हा ए विश्राम बोल बोल अरे मी नाता विश्राम अरे माझं तुझ्याकडे जरा काम आहे हो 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 अरे आपला बचत दिवस आहे या बचत दिवसावर एक सुंदर गीत मी तयार केलेलं आहे आणि विशेष म्हणजे या गीतात फक्त 4.5 सूर आहेत मग बाकीचे 8.5 सूर बचत केली ना सुरांची मी तर ते गीत मी तुला ऐकवतो हा बचत करतोय विध्वंस वाडा बचत करतोय विध्वंस वाडा बचत हे काय केलंस तू काय केलंस हे टक टक ते काय केलंस हे अरे नाथा तू एकटाच बचत करतो असं समजू नको मी सुद्धा बचत केली आहे तू काय बचत केली आहेस मी आंघोळ केली नाहीये आणि पाण्याची बचत केली आहे आंघोळ केलेली नाहीये अरे मग झाडाला पाणी घालून पाणी फुकट घालवतोस त्याच काय अरे नाथा तू विसरतोय बचत करायची शपथ फक्त माणसांनी घेतली आहे झाडांनी काय केलंय त्यात काय बोलतोयस तू आणि हो अरे नाही तुम्ही जे विसरता ना त्यावरून एक पेपर मध्ये जाहिरात आली आहे तो पेपर मला तुला दाखवायचा होता रे पण सापडतच नाहीये सकाळपासून पेपर सापडणार सुद्धा नाही मी पेपराचं बिल बघितलेलं आहे आणि पेपर बंद केलेला आहे बचत केली मी बचत अरे काय केलंस तू नाथा अरे एक वेळ आंघोळ न करता राहू शकतो मी पण दिवसाची सुरुवात पेपर वाचल्याशिवाय कशी होणार रे काळजी करू नकोस तुमच्या सारख्यांसाठी माझ्याकडे एक नवीन राग मी शोधून काढलेला आहे तू ऐक नको मला तुझा राग मला पेपर हवाय रे बर बर ठीक आहे गाणं सोडून इतर उपाय सुद्धा आहेत ना माझ्याकडे कुठला काही योगासन आहेत मी ती तुला शिकवतो म्हणजे तुझा प्रॉब्लेम सॉल्व होईल हे बाबा दीर्घ श्वास घे
कमरेवर हात ठेव. ठीक आहे. अरे माझ्या नाही तुझ्याकडे असं. हा अरे पडशील नाही काय करतोय. हे बघ बघ अरे नाथा तुझे सगळे उपाय अप्रतिम आहेत पण माझ्या उपयोगाचे नाही आहेत. मला पेपर हवाय तो ही आता. अगं बस बस बाबा बस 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 चिमूट भर मीठच पुरेल. 10 ग्रॅम कोशिंबीर चिमूट भरच मीठ बस. तू पटकन तेवढी कोशिंबीर करून टाक. मी ह्या पोळ्या करून टाकते. अगं या पोळ्यात का टिकल्या बचत ग क्षमा बचत. प्रत्येक गोष्टीसाठी बचत हवी. तुला माहिती काय आज बचत व्हावी म्हणून मी उपवास करते पूर्ण दिवसाचा. दया खरंच तुला 2 दिवसाचा उपवास केलास ना तर आपल्याला बचत करायची गरजच भासणार नाही. ग काय करता का दरवेळेस माझं खाणं काढत असतेस. आता कोण म्हणलं पाहिजे काय गरज होती हे बघा मी काय आणलंय पुस्तक. तुम्ही तरी दुसरं काय आणणार आहात. पण कुठलं पुस्तक आहे ते तर बघा. काय सेविंग करत स्वयंपाक करावा. आता हे वाचूनच मी स्वयंपाक करणार. नको गईंदे नको. अगं बचत होण्यापेक्षा ना साडीत जास्त करून ठेवशील तू. नको राहू दे. अगं पण यात लिहिलंय ना. अगं लिहिलं काय उपयोग आहे. काय ग ही अशी जेवणात बचत करण्यापेक्षा मला फॉलो करा. म्हणजे काय करायचं. म्हणजे मी अजिबात मेकअप न करता राहायचं ठरवलंय. शांती हे शांती मेकअप काढल्यानंतर ड्रॅक्युलासारखी दिसशील ना तू. माइंड युअर टंग गा माइंड युअर टंग. स्वतः फुगवलेल्या फुग्यासारख्या दिसत ते बघा. फुगा कोणाला म्हणतेस ग तू. हे बघ वाटेल ते बोलून चालणार नाही नाही. हे बघ आता ना हॉस्पिटलचा खर्च येईल म्हणून नाही तर दाखवलं असतं तुला. गो 56 पाहिलेत तुमच्या सारखे कळलं ना. चिंच पोकळीची आहे मी. धमक्या कुणा देतात. तू तर कोणा धमक्या देते सदा. जर या बायका जर शब्दांचीही बचत करतील तर या घरातली भांडणं किती कमी होतील. तशी ही बचत दिनाची कल्पना उत्तम आहे. या महागाईच्या काळात बचत करून आपण फार मोठ्या प्रमाणावर पैसे वाचवू शकतो. पण या घरात मात्र बचतीचा अतिरेकच होणार आणि त्यात घरातल्या सगळ्या मंडळींचे हाल होणार. अण्णा चहा. दगड आहेत 2-3 का जरा ह्याच्यात टाक म्हणजे थोडा चहा वर येईल. एवढाच इतकी किंमत कमी झाली माझी या घरात. नाही तसं नाही अण्णा. टुडे वी आर सेलिब्रेटिंग सेव्हिंग डे ना. हा कसला डे. म्हणजे बचत करायची आजपासनं. महागाई खूप वाढली ना. हे मात्र खरं आहे तुझं शांते. आमच्या वेळेला निदान लोक खाऊन पिऊन तरी सुखी होते. हल्ली सगळं कर झालंय. कांदा टोमॅटो असं नुसतं म्हटलं तरी लोक रागाने बघतात. असो काल आहे तस्मिन महा म्हणायचं. आणि अगो शांती विसरलीस काय. यात साखर नाहीये. त्यांनी घातली अण्णा. सेव्हिंग डे ना म्हणून कमी घातले. पण तुम्हाला आगोड लागेल ना म्हणून चांगली 10 कोण साखर घातली अण्णा. उद्यापासून ना चहामध्ये दूधही टाकायचं नाही असं ठरलंय. छान मग एक काम कर पावडर सुद्धा टाकू नको. नुसतं गरम पाणी दे. अरे हो पण गरम पाणी म्हणजे परत गॅसचा खर्च ना. हो तू एक काम कर सकाळी सकाळी मला पाणी पाजा आणि उन्हात उभे करा. हा चला आम्ही एक मिनिट घेऊन जा. ज्याला पिता येईल तो पिईल. दया अगं ये ना लवकर जेवण घेऊन नाहीतर आता पडेन मी. नाही नाही अजिबात नाही. उपाशी पोटी बाहेर नाही पडायचं. घ्या जेवण घ्या. ठीक आहे. तुला जेवणाचं ताट आणायला सांगितलं. तू खरकट काय घेऊन आलीस. खरकट शब्द मागे घ्या शब्द मागे घ्या. खरकट नाहीये पूर्ण भरलेलं ताट आहे. हो बघ ही पोळी
आणि हा इथे ठेवलाय तो भात. एक काम कर, मायक्रोस्कोप सुद्धा घेऊन ये, म्हणजे हे बघायला मिळेल मला. अगे हे खाऊन मुंग्यांचं तरी पोट भरणार आहे का? अहो काय हो, आज आपलं ठरलंय ना सेव्हिंग डे म्हणून, मग हे बघा घरात सगळ्यांना हा एवढाच आहार मिळणार. इथे सेव्हिंग चालणार नाही, एवढं जेवलं ना तर फुकटच्या हॉस्पिटलचा खर्च वाढेल, चक्कर येऊन पडेन मी. अहो काय लहान मुलांसारखं, हे बघा कधी कधी ना अल्पोपहार घ्यावा, चांगला असतो प्रकृतीला. आणि जरा बघा बघा स्वतःकडे, बोलू नये पण किती सुटला आहात तुम्ही. तर ना आठवड्यातून एकदा, बर का, आठवड्यातून एक दिवस तरी तुम्हाला स्वतःच्या जेवणावर कंट्रोल हा ठेवायलाच हवा. जमणार नाही. अहो काय असं करता तुम्ही, जवायला हवं. आमचे चावरे बाबा म्हणतात, करता एक दिवस उपास न होई पोटात गॅस. देता एक दिवस पोटाचा आराम, नाही म्हणणार तुम्ही लवकर राम. हे सगळं चावरे म्हणाला? अरे खाऊन खाऊन स्वतःचा गॅस चेंबर झाला आणि दुसऱ्याने शिकवतोय हा. मला माझा नॉर्मल आहार हवाय दया. क्षमस्व, तो आहार तुम्हाला मिळणार नाही. कारण तुमचा नॉर्मल आहार करायचं म्हटलं ना तर 250 रुपये वाया जातील. ते वाचवलेत मी आज, कॅल्क्युलेटरवर हिशोब केलाय तसा. आणि ऐका ना, मी सुद्धा उपवास केलाय आज. केवढी सेव्हिंग केली आपण, आणि त्यातून तुम्ही जर उपाशी राहिलात ना तर एवढं सेव्हिंग करणारे आपणच ठरू फक्त. म्हणजे आपण सगळ्यात जास्त सेव्हिंग केले हे सिद्ध करण्यासाठी तू नवऱ्याला उपाशी ठेवणार आहेस? आय एम सॉरी, पण हो. ठीक आहे, मी आता बघतो काय करायचं ते. हा प्रसाद वाट घरातल्या सगळ्यांना. आहो आहो, ऐका ना तुम्ही, आहो. एवढं तरी खायचं. आंबट गोड, आंबट गोड, गोड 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 आंबट गोड. स्टार प्रवाह या तुमच्या लाडक्या वाहिनीवरचे व्हिडिओज आता तुम्ही पुन्हा पुन्हा बघू शकता. त्यासाठी सबस्क्राईब करा स्टार प्रवाह यूट्यूब चॅनल.